ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तसंच भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंतवाडी शहरात नागरिकांसह छोट्या विक्रेत्यांसाठी छत्री वाटप करण्यात आलं. हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, उपसभापती गौरव मुळीक, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरवर्षीप्रमाणे पावसाच्या सीझनमध्ये येथील व्यापाऱ्यांना विशालभाई परब यांच्या माध्यमातून छत्र्या वाटप केल्या जातात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबविला जातो. तसेच सावंतवाडी शहरात जे शाळा आहेत त्या शाळांना पण छत्र्या आणि दप्तर, पुस्तक वाटप दरवर्षीप्रमाणे विशालभाई परब यांच्या माध्यमातून केलं जातं. आता 4 नंबर शाळेमध्ये कार्यक्रम चालू आहे. निरवडेकर साहेब तेथील तसे निरवडेकर साहेब तसेच सिद्धार्थ भांबुरे आणि तेथील आमचे शक्ती केंद्र प्रमुख बूथ अध्यक्ष त्या शाळेमध्ये त्यांचं वाटप चालू आहे. आणि आम्ही शहराच्या वतीने आता मार्केटमधील जे व्यापारी किंवा जे भाजीवाले आहेत त्यांना छत्र्याचं दरवर्षीप्रमाणे आम्ही आता यावेळी वाटप करणार आहोत. कमीत कमी व्यापाऱ्यांना 200 छत्र्या दरवर्षीप्रमाणे यावेळी पण वाटप करण्यात येईल. मोठ्या छत्र्या विशालभाई परब यांच्या माध्यमातून त्यांचं काम दरवर्षीप्रमाणे ते करतात आणि ते काय इथे राजकीय त्यांचा हेतू नाही, कारण ते सामाजिक काम म्हणून त्यांचं चांगलं काम इथे चालू आहे. निश्चितच लोक पण वाट पाहत असतात की पावसाळा आला की विशाल परब साहेबांची छत्री येणार. हे आता समीकरण ठरलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि आमचे मार्गदर्शक विशालभाई परब यांच्या मार्गदर्शनाने या मार्केटमधील व्यापाऱ्यांसाठी, छोटे जे व्यापारी आहेत, ज्या बायका गावातून सावंतवाडीमध्ये व्यापार करण्यासाठी येतात, त्यांच्यासाठी छत्र्यांचं वाटप होत आहे. मार्केटमध्ये 40 व्यापारी सावंतवाडीचे असतात. त्या 40 व्यापाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी छत्री वाटप करण्यात येतं. नाही, अर्थातच एक स्तुत्य उपक्रम सावंतवाडीमध्ये दरवर्षी विशालभाई घेतात आणि हे व्यापारी जे आहेत गरीब, त्यांना एक आधार मिळतो आणि दरवर्षी त्यांचा एक प्रयत्न असतो की या सगळ्या गरिबांना आधार मिळावा. अर्थात एक स्तुत्य कल्पना आहे आणि याच्यामागे एक दानशूर संकल्पना त्यांच्यामधून एक दिसते आणि प्रत्येक गोष्ट ही राजकीयरित्याच घेतली पाहिजे असं नाही. काही सामाजिक उपक्रम हे प्रत्येक नेत्याने करतात, म्हणजे सगळेच भाजपचे सर्व नेते या प्रकारचे उपक्रम राबवतात आणि त्यातीलच एक आमचे युवा नेते विशालजी परब आहेत.